अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनाचं औचित्य साधून दोडामार्ग तहसील कार्यालय व आमदार दीपक भाई विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने बाजारपेठेतून मतदार जागृती रॅली काढण्यात आली। पैसे नको घेऊया मतदान करूया, पैसे नको घेऊया, पैसे नको घेऊया मतदान करूया, पैसे नको घेऊया, पैसे नको घेऊया, आमचे जनरेशन आणलाय। पैसे नको घेऊया मतदान करूया, पैसे नको घेऊया, पैसे नको घेऊया मतदान करूया, पैसे नको घेऊया, पैसे नको घेऊया, आमचे जनरेशन आणलाय। भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।